नमस्कार, मी संजना। आज तुम्हाला खेकडे कसे क्लीन करायचे हे दाखवणार आहे। क्रॅब्स त्याच्यासाठी सर्वात आधी आपल्याला हे व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत। स्वच्छ चिकल माती काही असेल ते पूर्ण निघून गेले पाहिजे आणि एकदा आपण क्लीन केल्यावर ते परत धुता येत नाही, म्हणून हे असे व्यवस्थित स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यायचे आहेत चांगले। आणि हे असं उलटं करायचं आहे आणि त्याचे ते छोटे छोटे हे पाय असतात हे पहिली काढायचे आहेत आपल्याला। त्यानंतर हे मोठे जे असतात हे काढायचे। हे असं इथून आपल्याला व्यवस्थित असं हे जे पाय पूर्ण काढल्यानंतर आपण हे काढायचं आहे। हा वरचा भाग जो असतो असा क्लोज तो काढायचा आहे। त्यानंतर इथे जे हे तुम्हाला 2 शेल्स दिसतात असं होल्स, त्याच्यामधून कुठलाही एकाला असं धरून हे असं ओपन करायचं आहे आणि हे जे वेस्ट पार्ट आहे ते असे हे काढायचं आहे त्याचं पूर्ण। आणि हे पण व्हाईट जे पूर्ण दिसते तुम्हाला हे पण व्यवस्थित काढून घ्यायचं आहे, वेस्ट आहे सगळं। आता हे आपण ठेवायचं आहे। हे जे मेन जे आपल्याला काही लागणार आहे ना ते व्यवस्थित एका साईडला काढून ठेवायचं आहे। आणि ह्याच्यामध्ये जे हे लाख असते हे तुम्हाला हे दिसते, ही लाख असते, हे इम्पॉर्टंट आहे, ह्याच्याशिवाय टेस्ट नसते क्रॅबला। हे पण असं काढून आपण घ्यायचं आहे। हे येलोइश जे दिसते तुम्हाला असं ही बोटं घालून असं व्यवस्थित ती लाख काढून घ्यायची आहे। पूर्ण वेस्ट पार्ट नाही काढायचं आहे, फक्त जे येलोइश असतं तेच तेवढंच काढायचं आहे। आणि हे सगळं वेस्ट आहे। असंच आपण दुसरा करून बघूया, पुन्हा दाखवते तुम्हाला। आता हे अशा प्रकारे मी सगळे खेकडे क्लीन करून घेतलेले आहेत। आणि हे जे रेडिश येलो हे पार्ट दिसते तुम्हाला हे इम्पॉर्टंट आहे। आणि हे एकदा खेकडे क्लीन केल्यानंतर तुम्ही परत धुवायचे नाही आहेत, आधीच मी धुवून घ्या म्हणून सांगितलं होतं। आणि हे छोटे छोटे असे जे पाय असतात हे काही जण रस्सामध्ये यूज करतात, खरं मी केलेले नाही आहे। तुम्ही जर यूज करत असाल तर करू शकता।
आणि हे अशा प्रकारचे मी जे सगळे खेकडे केलेले आहेत, ह्याचं मी आता तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुकं खेकडा मसाला कसं करायचं हे दाखवणार आहे, क्रॅब मसाला. थँक्यू.